मित्रांनो, मी सर्व तुमचं एडिगाथामध्ये स्वागत करतो। आज आपण बघणार आहे नेक्स्ट पार्ट, लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 2 चा। तर या पार्टमध्ये आपण बघणार आहे एसेक्सुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स मध्ये पुढचे काही टॉपिक्स, ठीक आहे, ज्याच्यात आपल्याला बडिंग येईल, वेजिटेटिव्ह प्रोपगेशन अँड द थर्ड विल बी द स्पोर फॉर्मेशन। येस्टरडे वी हॅव सीन फ्रॅगमेंटेशन अँड काय बघितलं होतं, फ्रॅगमेंटेशन अँड रिजनरेशन, ठीक आहे, प्रोसेस ऑफ फ्रॅगमेंटेशन अँड रिजनरेशन। टुडे वी विल सी बडिंग, वेजिटेटिव्ह प्रोपगेशन अँड स्पोर फॉर्मेशन। लेट्स स्टार्ट विथ the process budding. So what do we mean by the name budding or the process budding? What do we mean by the budding? So basically budding is the process where a parent organism has a small outgrowth called as bud, and that bud further detaches to form a new organism. द प्रोसेस बडिंग एक अशी प्रोसेस आहे ज्यामध्ये एक पॅरेंट ऑर्गॅनिझमला एक छोटासा बॉडी पार्ट आउटग्रोथ येतो, छोटासा बॉडी पार्ट येतो एक्स्ट्रा, ठीक आहे। दॅट बॉडी पार्ट, तो जो बॉडी पार्ट आहे तो पुढे होऊन एक नवीन ऑर्गॅनिझम मध्ये फॉर्म होतो आणि तो वेगळा होतो, तो त्याच्यापासून एक वेगळा होऊन एक नवीन ऑर्गॅनिझम म्हणून राहतो। ह्या प्रोसेसला आपण काय म्हणणार आहे, बडिंग म्हणणार आहे। या प्रोसेसला आपण काय म्हणणार आहे, बडिंग म्हणणार आहे। लेट अस कन्सिडर हायड्रा ॲज अ एक्झाम्पल ऑफ दी बडिंग। हायड्रा reproduces by the process budding, and hydra is a simple multicellular organism which reproduces by the process budding. हायड्रा एक सिंपल मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम आहे। या प्रोसेसचा एक्झाम्पल म्हणून हायड्रा घेत आहे आपण। हायड्रा काय आहे, एक सिंपल मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम आहे जे की या प्रोसेस बडिंगनी रिप्रोड्यूस करतो। रिप्रोड्यूस म्हणजे त्यांचे वंशज वाढवतो। आपण जर मराठीत सांगायला गेलो तर पुढे त्यांचे वंशज वाढवतो। कुठल्या प्रोसेसने, बडिंग या प्रोसेसने, ठीक आहे। कन्सिडर दिस डायग्राम विच शोज द प्रोसेस ऑफ बडिंग इन द हायड्रा, ठीक आहे। हा डायग्राम, हे डायग्राम कन्सिडर करा जे तुम्हाला बडिंगची प्रोसेस एक्सप्लेन करण्यात मदत करेल, ठीक आहे, हायड्रामध्ये। सो बेसिकली तुम्ही बघत असाल देयर इज अन सिंगल पॅरेंट हायड्रा, एक सिंगल पॅरेंट हायड्रा आहे, ठीक आहे। देन अ स्मॉल बॉडी आउटग्रोथ इज फॉर्म्ड विच इज कॉल्ड एज बड टू द वॉल्स ऑफ द पॅरेंट हायड्रा। हे जे पॅरेंट हायड्रा आहे ह्याच्या वॉल्स वरती छोटासा आउटग्रोथ आलेला आहे, छोटासा आउटग्रोथ आलेला आहे ज्याला आपण काय म्हणणार आहे, बड म्हणणार आहे, ज्याला आपण काय म्हणणार आहे, बड म्हणणार आहे, ठीक आहे। देन दिस आउटग्रोथ grows as a hydra, tiny hydra on the walls of the parent hydra, ठीक है। This outgrowth forms as the small hydra on the walls of the parent hydra। आता हा जो स्मॉल बड होता, ठीक है, हा जो स्मॉल बड होता हा एक टायनी हायड्रा, छोटासा हायड्रा म्हणून ग्रो होतोय कुठं, वॉल्स ऑफ हायड्रा, and this tiny hydra gets enough of nutrients from the parent hydra। मग त्या टायनी हायड्राला मोठे होण्यासाठी काही अमाऊंट ऑफ न्यूट्रिएंट्स लागणार आहेत, ते अमाऊंट ऑफ न्यूट्रिएंट्स, दॅट न्यूट्रिएंट्स दी हायड्रा इज टेकिंग फ्रॉम दी पॅरेंट ऑर्गॅनिझम। हा जो पॅरेंट ऑर्गॅनिझम आहे त्याच्याकडून तो सगळा न्यूट्रिएंट्स त्याला जे जे लागणार आहे ते घेणार आहे, ठीक आहे। आता जे हे तुम्ही बघितले तर पहिले बड फॉर्म झालं, बड नंतर त्या बडचा हायड्रा फॉर्म झाला। बट हा बड कशामुळे फॉर्म झालाय, बाय द रिपीटेड डिव्हिजन्स ऑफ दी रिजेनरेटिव्ह सेल्स ऑन दी वॉल्स ऑफ दी हायड्रा। म्हणजे रिजेनरेटिव्ह सेल्स जे आहेत त्या रिजेनरेटिव्ह सेल्सचे रिपीटेड डिव्हिजनमुळं हा बड फॉर्म झालाय आणि या बडचा आता हायड्रा फॉर्म झालाय, ठीक आहे। इन दी फायनल स्टेप दिस टायनी हायड्रा फायनली डिटॅचेस फ्रॉम दी पॅरेंट हायड्रा अँड लिव्ह ॲज अ सेपरेट ऑर्गॅनिझम। फायनल स्टेपमध्ये काय होणार आहे, हा जो टायनी हायड्रा होता हा पॅरेंट हायड्रा पासून डिटॅच होणार आहे, म्हणजे वेगळा होणार आहे आणि स्वतः एक नवीन ऑर्गॅनिझम, न्यू हायड्रा म्हणून राहणार आहे। कळलं तुम्हाला प्रोसेस ऑफ हायड्रा, ठीक आहे। नाउ वी विल सी द प्रोसेस ऑफ व्हेजिटेटिव्ह propagation, okay। So vegetative propagation, so what do we mean by vegetative propagation? So basically reproduction in the plants with the help of some of its vegetative parts, reproduction in the plants with help of some of its vegetative parts like roots, stem, ठीक आहे, लीफ, बर्ड्स। आता व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन म्हणजे काय, रिप्रोडक्शन, प्लांट्स मधलं रिप्रोडक्शन, ज्याचे कोण हेल्प करतंय, प्लांट्सचे व्हेजिटेटिव्ह पार्ट्स। कुठले व्हेजिटेटिव्ह पार्ट्स, जसे की रूट्स, स्टेम, लीव्स, बर्ड्स, या सगळ्या गोष्टी रिप्रोडक्शन करण्यासाठी मदत करत आहे, म्हणून आपण त्याला काय म्हणणार आहे, व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन। नावच तुम्हाला त्याचं मिनिंग सांगते। व्हेजिटेटिव्ह म्हणजे जे व्हेजिटेटिव्ह पार्ट्स आहेत ते, प्रोपोगेशन म्हणजेच तुमचं रिप्रोडक्शन किंवा जे नवीन प्लांट किंवा नवीन पार्ट तुमचा रेडी होणार आहे। सो दिस इज कॉल्ड ॲज दी व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन। कळलं तुम्हाला? आता तुम्ही व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन कशात बघत असाल, यू हॅव सीन व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन इन द केस ऑफ पोटॅटोज अँड इन द केस
case of leaf of Bryophyllum. In the case of potatoes, vegetative propagation occurs on the buds formed on the potatoes. जर तुम्ही बटाट्याला नीट बघितलं तर बटाट्याच्या सरफेस वरती तुम्हाला छोटे छोटे बर्ड्स दिसतील, ठीक आहे, छोटे छोटे व्हाईट कलरचे बर्ड्स दिसतील, तिथून व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन होतं, म्हणजे तिथून न्यू प्लांटची ग्रोथ होत असते. ती गोष्ट वेगळी की आपण जेव्हा बटाटे घेतो तेव्हा ते सगळं स्वच्छ करून कट करून देतात, ओके. बट usually vegetative propagation can be seen in the potatoes on the buds on its surface, ठीक है. and similarly in case of leaf of Bryophyllum, हा Bryophyllum एक plant आहे, त्याचा leaf आहे. Bryophyllum मध्ये काय होतं, in Bryophyllum the vegetative propagation occurs by the buds which are formed on the margin of the leaves on the edges of the leaves, ठीक है. vegetative propagation लीफ ऑफ ब्रायोफायलम मध्ये कसं होणार आहे, एक लीफ आहे हा नॉर्मल, या लीफच्या मार्जिन वरती तुम्ही जसं बघत असाल नवीन बर्ड्स फॉर्म झाले, नवीन पार्ट्स फॉर्म होत आहेत, ठीक आहे. सो इन केस ऑफ ब्रायोफायलम व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन ऑकर्स ऑन द मार्जिन बाय द फॉर्मेशन ऑफ द बर्ड्स, ठीक आहे, फॉर्मेशन ऑफ द बर्ड्स. तो usually in the vegetative propagation new plants are formed on the parts of the old plant without involving any reproductive organ. म्हणजेच काय, व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन मध्ये काय होणार आहे, नवीन प्लांट्स तयार होतात. ते कशावरती, जुन्या प्लांटचे पार्टवरती, जुन्या प्लांट्सच्या पार्टवरती. जसं की इथं पार्ट तुमचा लीफ आहे, जुन्या प्लांटचा लीफ आहे, त्या लीफवरती नवीन प्लांट्स फॉर्म होतात आहे विदाउट इन्व्हॉल्विंग एनी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. म्हणजे कुठल्याही प्लांटचा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन न इन्व्हॉल्व करता, त्याचा संबंध न येता नवीन ऑर्गॅनिझम तयार होत आहे व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन मध्ये. कळालं तुम्हाला. आपण आता लास्ट टॉपिक बघू, स्पोर फॉर्मेशन, ओके. सो लास्ट प्रोसेस आपली कुठली असणार आहे, स्पोर फॉर्मेशन. सो बेसिकली व्हॉट डू वी मीन बाय स्पोर फॉर्मेशन. सो बेसिकली इन दिस स्पोर फॉर्मेशन द पॅरेंट ऑर्गॅनिझम प्रोड्युसेस हंड्रेड्स ऑफ मायक्रोस्कोपिक रिप्रोडक्टिव्ह युनिट्स. म्हणजे इन दी स्पोर फॉर्मेशन या प्रोसेसमध्ये काय होणार आहे, दी पॅरेंट सेल, जो पॅरेंट सेल आहे तो काय करणार आहे, हंड्रेड्स ऑफ छोटे मायक्रोस्कोपिक रिप्रोडक्टिव्ह युनिट्स बनवणार आहे. काय बनवणार आहे, रिप्रोडक्टिव्ह युनिट्स बनवतो, ठीक आहे, मायक्रोस्कोपिक एकदम छोटे बनवतो, ठीक आहे. अँड वेन द केस ऑफ दिस स्पोर्स बस्ट, म्हणजे या स्पोर्सचा जो केस आहे ज्याच्यामध्ये ते बनवलेले आहेत, जेव्हा ती केस फाटली जाते किंवा फुटली जाते, देन दोज स्पोर्स लँड ऑन दी फूड अंडर फेवरेबल कंडिशन टू फॉर्म अ न्यू प्लांट. मग त्याच्यातले जे मायक्रोस्कोपिक स्पोर्स आहेत जे बनवलेले आहेत रिप्रोडक्टिव्ह युनिट्स म्हणून, ते रिप्रोडक्टिव्ह युनिट्स किंवा ते स्पोर्स जेव्हा कुठल्याही फूडवरती, कुठल्याही जेवणावरती फेवरेबल कंडिशनमध्ये जर लँड झाले, देन दे ग्रो ॲज अ न्यू प्लांट. मग तिथं तुम्हाला फंगस दिसेल. तुम्हाला दिसत असेल एखादं जेवण तुम्ही बरेच दिवस बंद करून ठेवलं असेल, एखादा ब्रेड तुम्ही बरेच दिवस बंद करून ठेवला असेल, त्याच्यावरती फंगस चढतो. तेच आहे दी प्रोसेस ऑफ स्पोर फॉर्मेशन, तीच आहे दी प्रोसेस ऑफ स्पोर फॉर्मेशन, ठीक आहे. कसं होतं मी तुम्हाला सांग. फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा, हा ब्रेड मोल्ड प्लांट आहे. कन्सिडर द एक्झाम्पल अ ब्रेड मोल्ड प्लांट इन विच अ पॅरेंट ऑर्गॅनिझम हॅज प्रोड्यूस hundreds of tiny microscopic spores, on, and when this case of these spores, जेव्हा हा केस, when this spore case burst, then these hundreds of microscopic spores are dispersed in the air, and under favorable condition they land on a पर्टिक्युलर फूड, कुठल्याही पर्टिक्युलर फूडवरती ते लँड करतील अँड दे ग्रो ॲज अ न्यू प्लांट. कन्सिडर करा हा ब्रेड मोल्डचा प्लांट आहे, ठीक आहे, ब्रेड मोल्ड प्लांट आहे. कन्सिडर दिस एज अ ब्रेड मोल्ड प्लांट, ठीक आहे. दी स्पोर्स ऑफ द ब्रेड मोल्ड व्हेन land on the moist bread, then they form a new plant on the bread. जेव्हा हे ब्रेड मोल्ड प्लांटचे स्पोर्स जेव्हा कुठल्याही मॉइस्ट ब्रेड फेवरेबल कंडिशन मध्ये ब्रेड वरती जर पडले, तर ते स्वतः ब्रेड वरती त्याचा न्यू प्लांट तयार करतात, ठीक आहे. सो दिस इज द प्रोसेस ऑफ स्पोर फॉर्मेशन वेअर द पॅरेंट ऑर्गॅनिझम प्रोड्युसेस हंड्रेड्स ऑफ टायनी मायक्रोस्कोपिक spores which on landing on the food reproduces into a new plant. ठीक आहे, कळलं तुम्हाला स्पोर फॉर्मेशन. ठीक आहे, तर आजच्या टॉपिकमध्ये आपण इथंच थांबूया. जर तुम्हाला हा पाठ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आपण भेटूया न्यू व्हिडिओमध्ये.